हॅलो गायज, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। आज आपण कर्ण विषयी माहिती पाहणार आहोत। दागिना म्हणजे महिलांची सगळ्यात जिवलग गोष्ट। त्यात गळ्यातले बांगड्या यांना नेहमी जास्त मागणी असते, पण सध्या कानातल्यांची जास्त चलती आहे। फॅशनच्या बाजारात जसे कपडे शॉर्ट होत जात आहेत, तसा कानातल्यांचा आकारही कमी होताना दिसू लागला आहे। कानातले म्हटले की दोन, परंतु सध्या ट्रेंड आहे एकच कानातलं घालण्याचा। ते एकमात्र कानातलं तुमच्या पेहरावामध्ये उठाव आणू शकते। मुली भाराभर कानातले विकत घेतात, कधीही कुठेही कानातले दिसले की घेतले, आणि ऐनवेळेस घालायचं म्हटलं तर एक कानातलं काही मिळणार नाही। पण हे सारं करताना आपण कानातल्यांच्या फॅशन स्टेटमेंट म्हणून काही विचार करतो का? कुठल्याही रियालिटी शो बघा, विशेषतः कमीत कमी दागिने घालून केवळ कानातल्यावर सगळा स्टेटमेंटचा भर सर्रास टाकला जातो। सध्या तर कानातलेच घालायचे आणि गळ्यातल्याला सुट्टी असं एक नवीन ट्रेंड आहे। इयरकप प्रकारचे कानातले त्यामुळे चर्चेत आहे। हा एकमेव दागिना असा आहे की कोणत्याही दागिन्याची जोड गरजेची नाही, केवळ कानातले घातले की संपूर्ण साज होतो। हे कानातले कानाच्या पूर्ण कडेभोवतीचं पाळीभोवती वेढा घालते, त्याला इंग्रजीत म्हणतात इयरकफ। कानाला चिकटलेलं हे कानभर कानातलं गळाबंद ड्रेस, फॉर्मल्स यावर शोभून दिसतात। इयरकफची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये